साष्टांग नमनमहे माझे गौरीपुत्रा विनायक. भक्तीने स्मरता नित्यायु कामाज साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे लंबोदर, सहावे कटनाय, सातवे चंद्रवर्ण, आठवे श्री धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणत, विघ्न विलीनसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, 6 मासात हे फळ. 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी अन संशय. नादाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्रे. श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. ओम नमो श्री गणपते नमः.